आता 27 साली निवडणुका येत आहेत। इथे प्रत्येक गोष्ट ही सरकारने मान्य करून घ्यावी लागते सरकारकडून। त्यामुळे प्रश्न सरकारचा येतो। आपण मराठी प्रेमी म्हणून घेतो मिरवतो आपण सगळे, आपण मराठी प्रेमी आहोत म्हणून। मराठी प्रेमी ही उपाधी याच्या पुढे चालणार नाही, एवढीच उपाधी। मराठी वोट बँक म्हणून आपलं रूपांतर झालं पाहिजे। मराठी वोट बँक पाहिजे आपली। लक्षात घ्या, कुठल्याही सरकारांचे निर्णय घ्या, हे निर्णय हे अपीजमेंट करण्यासाठी एका विशिष्ट सेक्शनचे घेतले जातात। कधीच ठरवलेलं नाही मराठी प्रेमींनी की आपण वोट बँक म्हणून सादर झालं पाहिजे सरकारसमोर आणि जनतेसमोर। काय आहे वोट बँक प्रकरण? वोट बँक प्रकरण असं आहे की माझं मत आहे, त्याच्या आधाराने मी मला पाहिजे असलेला आमदार निवडून देतो, मला पाहिजे असलेलं सरकार मी सत्तेवर आणतो। ते मत मी यावेळी मला आवडलेला माझा पक्ष कोणताही असो, तो सगळ्यांचं कल्याण करणारा असो, पण मराठी राजभाषा या गोष्टीला, या मागणीला पूर्ण पाठिंबा देणारा आणि या मागणीच्या मागे राहणारा कुठल्याही पक्षाचा असो, तर मराठी प्रेमींची मतं तेव्हाच मिळतील ज्यावेळी तो प्रकटपणे व्यक्त करणार मी मराठीच्या बाजूने आहे।